पृष्ठभाग घनफळ या प्रकरणातील आज शंकूचे पृष्ठभाग आणि घनफळ हे कसं काढतात, त्याचं सूत्र कसं तयार होतं हे आपण आज पाहणार आहोत. बघा, आपण बऱ्याच गोष्टी त्या शंकू आकाराच्या पाहिल्या असतात, परंतु याला शंकू म्हणतात हे आपल्याला माहीत नसतं. आपण आईस्क्रीम खातो, ती लांब आकाराची नळी असते बघा, ती शंकू आकाराची असते. किंवा तुम्ही वाढदिवसाच्या दिवशी या टोप्या घेतात मोठ्या घालायला, तर हा सुद्धा आकार शंकूचा आहे. याच्यानंतर आपण शेंगदाणे शेंगदाण्यावाल्याकडनं शेंगदाणे घेतो, फुटाणे घेतो, तर तो ज्या कागदामध्ये तो असं गोल करून देतो तर तो आकार सुद्धा शंकूचा असतो. आता बघा, हा ही जी आकृती दिसते तुम्हाला, हा शंकू आहे. या शंकूचा हा जो भाग दिसतोय याला म्हणतात शंकूचे तळ. आता शंकूचे तळ जर नीट बघितलं तर शंकूचं तळ नेहमी वर्तुळाकारच असतो. आता या वर्तुळाचा हा केंद्र आहे आणि या शिरोबिंदूतून ही जी आपण लंब काढलेला आहे याला म्हणतात शंकूची उंची, आणि ही जी दिसते याला म्हणतात शंकूची तिरकस उंची. आता बघा, या शंकूला मी असं लाभलं तर त्या ठिकाणी तुम्हाला वर्तुळ पापे तयार झालेली दिसते. बघा, वर्तुळ पापे पुन्हा जर मी याची अशी गडी केली, या ठिकाणी आपण पुन्हा त्याची गडी करूया. आता गडी केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीची आकृती दिसते. अजून छोट्या पकड्या झाल्या आणि त्या जर आपण कापून घेतल्या आणि त्यांच्या या पद्धतीने जर काढणी केली उभी तरी त्याला आपण अशी या पद्धतीने मांडणी केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आयन तयार झालेला दिसतो. आता आपण हे का केलं ते सांगतो. आपल्याला काढायचं शंकूचं पृष्ठफळ, म्हणजे हा जो भाग दिसतोय आपल्याला या भागाचं क्षेत्रफळ म्हणजे शंकूचं पृष्ठफळ, आणि ते काढण्यासाठी आपल्याला सूत्र मिळवायचं. आता ते सगळे भाग कापून आपण असे ठेवले हा आयत तयार झाला. आता या ठिकाणी बघा, ही झाली आयताची लांबी आणि ही झाली रुंदी. आता लांबी पायाला कापली मिळते, तुम्हाला सांगितलं शंकूचा तो वर्तुळाकार असतो, वर्तुळाचा परिघ त्याच सूत्र काय दोन पाया, बरोबर. आता दोन पाया आहे त्याच्यानंतर आपण त्याला कापलेलं, कापल्यानंतर त्या पाकळ्या आपण अशा पद्धतीने रचल्या. अर्ध्या पाकळ्याचा हा जो भाग आहे तू इथं आलेला आहे, अर्ध्या अर्धा भाग म्हणजे अर्धा परिघ इथे आहे आणि अर्धा परिघ इथे आहे, म्हणजे दोन पाया आला, एक पाया इथं आला आणि एक पाया इथे आला. म्हणून आपण ही बाजू जी आहे ती पायाकडे दाखवली आणि ही जी रुंदी आहे ती आपण एलने दाखवली. मग या आयताचं क्षेत्रफळ काय आलं, बरोबर. लांबी उभीला रुंदी सूत्र माहिती तुम्हाला, मग लांबी ती पाया असते पाय आर आणि उभीला रुंदी म्हणजे एल. आयताचं क्षेत्रफळ बरोबर पाया आहे या आयताचा, परंतु या आयतामध्ये जे आपण कागदाचे तुकडे घेतले ते कशाचे होते, शंकूचे, म्हणजे शंकूचं पृष्ठफळ सुद्धा याच सूत्राने मिळेल. म्हणून शंकूचे पृष्ठफळ बरोबर पाय आर. अशा पद्धतीने या शंकूच्या पृष्ठफळाचं पायाने हे सूत्र तयार झाले. आता हे झालं फक्त वक्र पृष्ठफळाचं क्षेत्रफळ. आपल्याला या शंकूला जर झाकण लावायचं असेल, आता झाकण कुठे लावणार आपण, तळ. तळ कोणत्या आकाराचं आहे, वर्तुळाकार. म्हणजे या सूत्रामध्ये फक्त आपल्याला वर्तुळाकार झाकणाचं क्षेत्रफळ मिळवायचं आहे. म्हणजे अधिक आपण इथे लिहू शंकूचे एकूण पृष्ठफळ, शंकूचे एकूण पृष्ठफळ बरोबर पाय आर एल अधिक वर्तुळाचं क्षेत्रफळ, कारण त्याचं झाकण वर्तुळाकार आहे, बरोबर पायार वर्तुळाच्या क्षेत्रफळाचा पायार. आता या ठिकाणी बघा, दोन्ही ठिकाणी पाय पाय आणि आर आणि आर हे कॉमन आहे, सारखे आहे, म्हणून ते आपण प्रत्येक आहे पाय आर कंसात या ठिकाणी आणि एल आणि या ठिकाणी आर पाय आर कंसात एल अधिक आर. तर या पद्धतीने आपण शंकूच्या एकूण पृष्ठभागाचं सूत्र सुद्धा मिळवतो.